खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक हा मालवणी भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर कशी वाटता तुमका परब किचनमध्ये स्नेहा सरोजची जोडी. तर चला, आज आपल्या स्नेहा वहिनी तर नाहीयेत, पण मी आहे आज तुमच्यासाठी स्पेशली लाईव्हसाठी. त्यांना थोडा सर्दी, खोकला आणि ताप आलेला आहे, कारण अचानकपणे क्लायमेट बदललंय त्याच्यामुळे व्हायरलचा त्यांना त्रास होतोय, म्हणजे व्हायरल ताप आला असल्यामुळे. त्याच्यामुळे त्या नाहीयेत. तर आज मी तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करतले, कारण आमची ही रेसिपी अगोदरच शेड्यूल होती, म्हणजे दाखवायचीच होती. त्याच्यामुळे म्हटलं चल स्नेहा वहिनी नाहीत तर मी आज तुमच्याबरोबर दाखवते. पण हे जे प्रमाण आणि जी आज आपण रेसिपी दाखवली कुरकुरीत नाचणीचे डोसे, त्याचं प्रमाण ह्या खूप महत्त्वाचा असतं. जर तुमचा प्रमाण चुकला, तर डोसे तुमचे हमखास चुकतात. आणि आजच्या ह्या डोश्यामध्ये आपण तांदळाचा वापर नाही करतलो. नाचणीचाच वापर करतलो आणि त्याच्याबरोबर 2-3 डाळी वापरतलो. ते कोणते आणि त्याचं प्रमाण काय? ता जर तुमका बघूचा असात, तर ही रेसिपी तुमका पूर्ण बघूची लागतली. आणि त्याच्या आधी मी तुमच्यासाठी एक सरप्राईज दाखवते. इसरूया. 1, 2, 3. ह्या बघा. आता तुम्ही तर कमेंट करून सांगू शकतात ह्या काय असा? आता ह्या असा आपला नाचणीच्या डोस्याचा आंबलेला पीठ. ह्याचेच आज आपण कुरकुरीत असे डोसे करतलो आणि ह्याचाच प्रमाण आज तुमच्याबरोबर शेअर करतलोय. तर आता ह्या डोश्यासाठी मी आहे ना 7-8 तास एका आंबवण्याच्या प्रक्रियेत ठेवून दिलेले. म्हणून हे बघा, अजून मी ह्याच्यात ना चमचो घालूक नाही हां. आता तुमच्या समोरच घालते. हे बघा, ह्या पीठ पूर्णपणे आंबलेला हा आपला आणि आता ह्याच्यात आपण चमचो घालून ढवळून दाखवते तुमका. हे बघा. हे बघा. आता आपण ह्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी होई ना, आपण डोसे बनवतो. आपण तसे ह्याचे ना आंबोळी सुद्धा, नाचणीची आंबोळी सुद्धा बनवू शकतो. पण डोसे म्हटलंय, की पीठ पातळ व्हाया. त्याच्यासाठी आपण ह्याच्यामध्ये पाणी आणि मीठ घालतलो. आता तुमच्या समोरच मी दाखवते. आजची ही आपली रेसिपी लाईव्ह रेसिपी आहे. परब किचनची लाईव्ह रेसिपी जी दर महिन्यात ठरलेली असते ना, आठवड्यात आपण दर आठवड्यात घेतो. रविवारचं लाईव्ह आणि बुधवारचं लाईव्ह आपण करतो ना, त्यानुसारच आजची ही रेसिपी आपली लाईव्ह आहे. आता ह्याच्यात मी मीठ घालून घेतलंय आणि ह्याच्यात आपण पाणी घालूया, कारण ह्या पीठ ना खूपच घट्ट हा. हे बघा, एवढ्या डोश्याच्या पिठासाठी ही कन्सिस्टन्सी बरोबर आहे. आणि आजची आपण जी लाईव्ह रेसिपी आहे, ती तुम्ही खैसून बघता, ती नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कधी नाचणीचे डोसे ट्राय केले आहेत का घरी? तर ते सुद्धा सांगा आणि तुमचं जर काही प्रमाण असेल तर सांगा. आता नाचणी असं म्हणतात ना, पोरासुद्धा किंवा आपण मोठी माणसं सुद्धा नाचणी खाऊक बघू नये. कारण नाचणीची भाकरी किंवा नाचणी अशीच खाऊक जर तुम्ही सांगल्यात ना, आंबील, तर आपण खाऊक कंटाळा करतो. पण असे जर नाचणीचे डोसे बनवले ना, तर खाऊक मस्त क्रिस्पी लागतात. आता मी वाईज कमेंट घेते हां. मी सुद्धा वाईज लाईव्ह येते तुमच्यासोबत. तुम्ही खैसून लाईव्ह बघतात ते सांगा. आता दीपिका गावडेने लिहिलंय हाय. हाय ताई दीपिका. मंगलदीपने लिहिलंय हाय. वर्ल्ड ऑफ गौरांगीने पण हाय लिहिलंय. मदन बागवेने पण हाय लिहिलंय. स्मिताने पण लिहिलंय. व्हॉट इज स्नेहाज नेम? स्नेहा वहिनींना आज व्हायरल फीव्हर आला, त्यामुळे त्या नाहीयेत. ऐश्वर्याने हाय लिहिलंय. अश्विनी दळवीने व्हॉट इज युअर नेम? तर माझं नाव आहे सरोज परब. ऐश्वर्याने लिहिलं खूप छान. हो, आणि त्या बघताहेत कल्याणवरून. पण अजून आपण ह्याचं प्रमाण सांगायचं बाकी आहे. त्यामुळे तुम्ही खैसर जाऊ नका. ह्या नाचणीच्या डोश्याचं जे प्रमाण आहे ना, ते खूप महत्वाचं असतं. जर ह्या प्रमाण बरोबर नसलं, तर डोश्याचं पीठ आपला फसता. आणि त्याच्यावरून दुसरा तुमका सांगायचा तर, जसं मी सांगले, नाचणीमध्ये खूप कॅल्शियम असतात आणि लहान मुलं स्पेशली ती ना नाचणी खाऊक बघत नाही. म्हणून तुम्ही असे कुरकुरीत डोसे करून द्या. त्यांना खूप आवडतले. आता हे बघा, हे सर तुमच्यासाठी अजून एक सरप्राईज ठेवलंय. म्हणजे सरप्राईज नाही हो, ह्याचाच प्रमाण नाचणीच्या डोश्याचा. तर हे बघा, आता मी जवळ घेऊन दाखवते तुमका.
आता हे बघा, ही मोठी वाटी आहे, तर ह्या मोठ्या वाटीच्या प्रमाणात मी घेतलंय, तर ही अर्धी वाटी मी घेतलंय. कुठली पण वाटी तुम्ही सेट करा घरातली. अर्धी वाटी नाचणी, त्याच्यानंतर ह्या अर्धी वाटीचा पाव वाटी उडीद डाळ घेतली, त्याच्यानंतर पाव वाटी आपण मुगाची डाळ घेतली आणि त्याच्यानंतर 3-4 मोठे चमचे आपण चण्याची डाळ घेतली आहे. 4 मोठे चमचे, पाव वाटी नाही. पाव वाटी आपणास ह्याची मुगाची डाळ आणि उडदाची डाळ घेऊया आणि अर्धी वाटी आपण अख्खे नाचणी घेऊया आणि हे जे पोहे आहेत ना, हे आपण 2-4 चमचे अंदाजानुसार घेऊया आणि त्याच्याबरोबर आपण आंबवण्यासाठी हे मेथीचे दाणे म्हणजे अर्धा चमचा मेथी घेऊया. आता मी तुम्हाला दाखवते. ह्याच्यामध्ये पहिला आपण नाचणी भिजत घालूया. ही अर्धी वाटी नाचणी आहे. त्याच्यानंतर पाव वाटी मुगाची डाळ आणि पाव वाटी उडीद डाळ. जेवढी उडीद डाळ तेवढीच मूग डाळ आणि त्याच्यानंतर मोठे 4 चमचे चण्याची डाळ आपण घेतली आणि त्याच्यानंतर आता ह्यांका सगळ्यांका आपण स्वच्छ पाण्यानं 2-4 वेळा धुवून घेऊया भिजत घालूच्या अगोदर. तुमका असं वाटत ह्याची खूप कमी डोसे होतले, नाही. ह्याच्या आरामात 10-12 डोसे होतात. कारण डोश्याचं पीठ ह्या पातळ असतं त्यामुळे आरामात आणि एकदम पातळ क्रिस्पी डोसे करू आहे ना, तर ह्याचे 10-12 डोसे नक्कीच होतले. म्हणजे 2-4 माणसासाठी हे डोसे बरोबर आहात. तर आजची आपली लाईव्ह रेसिपी आहे नाचणीचे डोसे. जर तुमका ही रेसिपी आवडत असत ना, तर तुम्ही नक्की खाली कमेंट करून सांगा हां, तुम्ही खैसून ही रेसिपी बघता आणि जर तुम्ही हे नाचणीचे डोसे करून बघितले असत, तर तुम्ही सांगा की कसे लागतात. माझ्या जिलाक ना, मी दररोज सोमवारी त्याच्या इथे ना टिफिन प्लॅन हा. तर सोमवारचं म्हणजे त्याच्या स्कूलमध्ये ना दर सोमवारी एक आंबवणीचा पदार्थ दिवचो लागता. तर मी कधी-कधी असे तांदळाचे डोसे पण देते किंवा कधी-कधी घावणे देते किंवा कधी-कधी असे नाचणीचे डोसे करून देते किंवा नाचणीची आंबोळी पण करून देते. त्याका भारी आवडतं आणि तो ना शाळेत गेलो ना, की तो टिफिन फिनिश करून येतात. कारण डोसे आहात ना, डोसे म्हटले की मुलं कशी आवडीन खातात आणि तुमची मुलं सुद्धा खाण्याच्या बाबतीत नाचणी अशी खाऊक द्या. नाचणीचा आंबील करून किंवा अशीच भाकरी-बिकरी तर खाऊक कंटाळा करतली. पण असे डोसे करून द्या, नक्की त्यांचं पण टिफिन बघा पूर्ण संपून येतलो. चांगला 2 पाण्याने मी धुवून घेतलाय. आता आपण थोडंसं मी पाणी घेऊन येते आणि हे भिजत ठेवूया. आता हे बघा, ह्याचं पण ना एक तुम्हाला सांगते, हे जर आपण प्रमाण घेतलं, ह्याच्यामध्ये काय घेतला, ही वाटी, कोणतीही वाटी घ्या. अर्धी वाटी आपण नाचणी घेतली, तर त्याच्या पाव वाटी आपण मूग डाळ घेऊया आणि पाव वाटीच आपण उडीद डाळ घेऊया आणि 4 चमचे बरोबर चण्याची डाळ आणि ते 2-4 वेळा आपण स्वच्छ पाण्याने धुवूया आणि त्याच्यामध्ये आता भिजत घालताना आपण नाचणी, अर्धा चमचा नाचणी, जास्त नाही. कारण नाचणी ना अर्धा चमचा मेथी हां, सॉरी मी नाचणी बोलली. आय एम सो सॉरी. अर्धा चमचा मेथीचे दाणे कारण हे ना फर्मेंटेशनला ना चांगली मदत करतात. आता तसं पावसाळा चालू आहे ना, त्याच्यामुळे ही मेथी आणि हे आता आपल्याला बरोबर 4 ते 5 तास हां, त्याच्यापेक्षा जास्त नाही. म्हणजे आता वाजलेत 5 म्हणजे 10 वाजेपर्यंत 10 वाजता आपल्याला हे वाटून ठेवायचंय आणि रात्रभर असंच ठेवायचंय. मग हे चांगलं फर्मेंट होतं हे पीठ. आता आपण प्रमाण दाखवलं. ह्या सेम प्रमाण ना तुमका मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलंय आणि 10 वाजता जेव्हा आपण वाटतलो ना ह्या सगळं सामान, तेव्हा अजून ह्या सामानामध्ये आपण हे जे पोहे घेतलेत, अंदाजपंच अर्धी वाटी समजा किंवा थोडीशी पाव वाटी समजा, ह्याच्यामध्ये आपण हे पोहे असे पाणी घालायचं, भिजवायचे आणि हे पोहे हे सगळं साहित्य वाटताना हे पोहे सुद्धा भिजवलेले पोहे ह्या साहित्याबरोबर वाटून घ्यायचं आणि हे सगळं एकत्र 4-5 मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं हां, फर्मेंटेशन करायला ठेवायच्या अगोदर आणि फेटून घेतलं की हे पीठ मग 10-12 तास आपण जसं आंबोळीचं वगैरे पीठ कसं आंबवण्यासाठी ठेवतो तसं ठेवून द्यायचं. आता हे आपण जे साहित्य आहे, कोणाला जर समजलं नसेल तर खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये परत लिहून देते. तर आता ह्या साहित्य आपण हे सर बाजूक ठेवूया आणि आता ह्या पिठापासूनचे आपण डोसे बनवूया. खाली जर कोणी कुठून रेसिपी बघताय, तुमका ही रेसिपी आवडली की नाही ते सुद्धा सांगा. स्मिताने लिहिलंय, "हाय सरोज, व्हॉट इस द प्राइस?" कशाची प्राइस विचारते कारण माझ्या इथे ना इंग्लिश कमेंट येतात. ऐश्वर्याने कल्याणवरून श्रद्धाने लिहिलंय, "हाय हाय श्रद्धा.
हाऊ आर यू ऑल? आम्ही सगळेजण ठीक आहोत. थँक यू सो मच. विद्याने लिहिलं आहे हाय. स्मिताने लिहिलंय कशाची प्राइज हवी आहे ते मगाशी मी तुम्हाला विचारलं. कल्पनाने लिहिलंय हॅलो हाऊ आर यू? आम्ही सगळे ठीक आहोत. योगिताने लिहिलं फक्त वहिनीची थोडी तब्येत बरी नाहीये. योगिताने लिहिलं हाय. अ, योगिता जाधव लिहिलंय नवी मुंबई. हां, तुम्ही सगळेजण आमची आत्ताच सासू-आई वारल्यामुळे तुम्ही सगळेजण आम्हाला विचारताय, तर आम्ही आता सगळेजण चांगले आहोत. म्हणजे सावरतो आहोत आमच्या दुःखामधून. आम्हाला तुम्ही तो व्हिडिओ पाहिलात आणि त्यानंतर आम्हाला तुम्ही खाली भावपूर्ण श्रद्धांजली आईला दिलात. ते वाचून खूप म्हणजे असं वाटलं, की तुम्ही आमच्या दुःखामध्ये सहभागी आहात. सुरेखाने लिहिलं पुण्याहून बघते. हाय सुरेखा. आता आपणाक डोसे करूचे आहात ना, तर आपणाक चांगलो तवो ना कडकडीत चांगलो तापा होयो. आता ह्यो तवो नॉनस्टिक डोशाचोच तवो हा. तुम्ही सुद्धा डोश्यासाठी जो तवो असता ना, तोच वापरा हां. तरच ह्याचे डोसे खूप चांगले होतले. आता आपण डोश्याचा तवा ना, ह्याची एक ट्रिक असता. डोश्याचा तवा चांगलं तापलो ना, की त्याच्यात पाणी असं शिंपडून बघूया, की चांगलं तापलो की नाही. म्हणजे ह्याचं टेम्परेचर रूम टेम्परेचरवर आणूया आणि नंतर असं पुसून घेऊया आणि मी इथून खालून ना गॅस बारीक केलाय आणि आता ना, आपण जे हे डोश्याचं पीठ परफेक्ट प्रमाणात बनवून घेतलंय, ते आपण थोडंसं असं पळीच्या साहाय्याने घेऊया आणि मधोमध घालायचं. आणि नंतर असं साइडने, कडेकडेने ह्याला पातळ जेवढी कन्सिस्टन्सी हवी ना, तेवढं पातळ आपण करायचं. तर एवढा बस आहे. आणि आता मी गॅस एकदम मोठा केलाय. आता ह्याच्या कडेने ना आपण थोडंसं तेल सोडून घेऊया आणि आता चारही बाजूने ना, हा डोसा जो आहे आपला चांगला सुकला पाहिजे. मग तो स्वतःहूनच ह्याच्या कडा सोडायला सुरुवात करतो. तेव्हा आपण हा डोसा काढूया. तुम्ही जर असे नाचणीचे डोसे करत असाल ना, तर तुम्ही नक्की खाली कमेंट करून सांगा, की तुमच्या मुलांका आणि तुमका आवडतात की नाही. आता हे बघा, हा डोसा ना आपला जवळ-जवळ तयार होत आलाय. साइडने हे बघा कडेने. आता ह्याला आपण गॅस बारीक करूया आणि कडेने ह्याला हे बघा, आपला हा नाचणीचा परफेक्ट असा डोसा तयार आहे. हळुवारपणे चारही बाजूने ह्याला काढून घेऊया. थोडासा पहिला डोसा आहे ना, पण हा निघणार हा बघा. तर ह्याला मधोमध असा फोल्ड करूया. हां, बघा. मधोमध फोल्ड केला. तुम्ही बघू शकता या डोश्याला जाळी पण खूप छान आलेली आहे. चारी बाजूने क्रिस्पी असा हा डोसा तयार झालेला आहे. हां, बघा. डोश्याचं जर नाचणीच्या डोश्याचं परफेक्ट प्रमाण असेल ना, तर डोसा आपला अजिबात फसत नाही. आणि हा आता मी केळीच्या पानावर ठेवलाय. आता आपण असेच बाकीचे डोसे सुद्धा करून घेऊया. तर जसं मी सांगितलं आता तवा आपला चांगला तापलेला आहे. कधीही तवा तापल्यानंतर पहिल्यांदा आपण असं पाणी शिंपडायचं डोसे बनवताना हां. आणि त्याच्यानंतर कपड्याने हे पुसून घ्यायचं व्यवस्थित आणि माझा गॅस बारीक आहे हां. आणि त्याच्यानंतर आपलं हे जे बॅटर बनवलेलं आहे नाचणीच्या डोश्याचं, ते मधोमध असं घालून घ्यायचं पळीने आणि नंतर फटाफट असा हात चालवायचा आणि जेवढा पातळ आपल्याला हवा ना, तेवढं साइडने हा पसरवून घ्यायचा डोसा. आता हा आपला दुसरा डोसा. आता मी गॅस मोठा केला हां.
पसरवल्यानंतर पसरवेपर्यंत गॅस बारीक करायचा आणि नंतर जसा हा डोसा शिजत येतो ना, जास्त वेळ लागत नाही, तसं ह्याच्या कडेला थोडंसं असं चारही बाजूने तेल घालून घ्यायचं. आणि आता आपला गॅस मोठा आहे हां. आता आपला हा डोसा शिजतो आहे. पण ह्याला व्यवस्थित जेव्हा हा चारी बाजूने फ्राय होईल ना, तेव्हाच आपण ह्याला हलवायचं म्हणजे ह्याच्या आपसूक कडा पण निघायला सुरुवात होतात हां. आणि हा माझा नॉनस्टिकचा तवा आहे, डोशाचा तवा. तर तुम्ही सुद्धा हे डोसे ना परफेक्ट प्रमाणात करायचे असेल, तर मी परफेक्ट प्रमाण सांगितलं. आणि जसं एका ताईने कमेंट केली, की आमच्या 1 मंथ थांबायला पाहिजे होतं. तर आम्ही जसं आमच्या व्हिडिओमध्ये अगोदरच सांगितलेलं आहे, की आमची जी आई आहे, ती आम्हाला तिला ती ती आम्हाला प्रेरणा द्यायची, की तुम्ही रेसिपी चालू ठेवा, करत राहा, करत राहा. मग तिची प्रेरणा घेऊन ती आज आमच्याबरोबर आहे आणि ती आम्हाला बघते आहे. ह्याच उद्देशाने आम्ही ही रेसिपी दाखवायचा जो आमचं काम आहे ना, ते आम्ही परत सुरू केलेलं आहे. आता जवळ-जवळ 20 दिवस झालेले आहेत. आता हे बघा, आता आपण हा डोसा चारही बाजूने काढून घेऊया आणि मी गॅस बारीक केली आहे. हे बघा. जसा हा शिजतो ना, तसं याच्या कडा आपसूक सुटायला लागतात. आपल्याला जास्त काही मेहनत करायची गरज नाही. हा बघा. आपण असं तव्याला जिथे आपल्याला वाटतं ना, तिथून हां, थोडासा असा हे झाला, पण ठीक आहे. हां, बघा. आपला डोसा तयार आहे. मध्ये आपण फोल्ड करूया आणि हा डोसा इथे ठेवून घेऊया. थोडासा लागला तो मी असा तव्याला काढून घेते, काही हरकत नाही. तो जरा जास्त वेळ ठेवला गेल्यामुळे. आता ह्याला आपण क्लीन करून घेऊया. पण हे बघा, हे असे परफेक्ट डोसे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता हे बघा, कुरकुरीतपणा एवढा आहे ना, हा बघा ह्याच्यावर हे बघा. आवाज येत आवाज इलो की नाही तो सांगा. हा बघा. एकदम पेपर डोशासारखे आपले हे नाचणीचे डोसे तयार झाले. आता आपण अजून एक डोसा काढून घेऊया. थोडासा मध्ये चिपकलेला त्याला आपण क्लीन करून घेतला आणि डोसा कधीही काढायच्या आधी ना, असं रूम टेम्परेचरवर त्याला आणायचं आणि नंतर पटकन आपलं पीठ आहे ना, ते घ्यायचं आणि मधोमध घालून घ्यायचं आणि पटापट असं पळीने फिरवायचं. आणि आता मी गॅस मोठा करून घेतलाय आणि चारही बाजूने पळीने आपण तेल सोडून घेऊया. आता आपला हा डोसा सुद्धा तयार झालेला आहे. हा पण आपण काढून घेऊया.
काढताना आपण गॅस बारीक करायचा. चारी बाजूने पहिला कडा सोडून घ्यायच्या तव्याच्या आणि नंतर मधोमध डोसा फोल्ड करायचा. आता एक आंबोळी करूया की डोसा? आता आपण एक आंबोळी करून दाखवते याच पिठाची. बारीकशी आंबोळी करूया, नाहीतर वाईट जाड करूया. आणि याला गॅस मोठा करूया आणि आंबोळी शिजण्यापुरती आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. सुजाता ताई बोलतायत आज वहिनी नाही. हो, वहिनींना आज व्हायरल फीवर आला त्याच्यामुळे. आता आंबोळी आपली झालेली आहे, तरी त्याच्या चारी बाजूने आंबोळीच्या पण आपण वाईस तेल सोडून घेऊया. असे तुम्ही नाचणीचे डोसे पण करू शकता, छान अशा आंबोळ्या पण करू शकता. दुसऱ्या बाजूने सुद्धा हे बघा, छान अशा आंबोळीत सुद्धा जाळी इलेली आहे आणि हे दिसतात पण मस्त. ह्या का ना सोनेरी काळपट असं रंग वाटत असं, कारण नाचणीचा कलरच तसं असतं आणि ह्याच्यामध्ये आपण 4-5 अर्धा चमचा मेथीचे दाणे घातले ना त्याच्यामुळे. पण नाचणीचा कलर असं असल्यामुळे ते तुमका असे दिसतात डोसे सुद्धा. पण हे खाव एवढे, आता आपण गॅस बंद करूया. हे बघा, हे खाव एवढे पौष्टिक आणि एवढे क्रिस्पी असतात ना, तुमका खरं सांगते, महिन्यातून मी या 4दा-5दा तरी आमच्या घरी हे नक्की करते. हे बघा, आंबोळी पण ते जेवढी पातळ आहे ना, मी हे बघा आणि हिचा कलर तुम्ही बघू शकता. हे बघा आणि हिला आलेली जाळी पण तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा प्रकारे आपले परफेक्ट प्रमाणातले आंबोळीचे डोसे आणि आंबोळी आपली तयार झालेली आहेत. आजची ही रेसिपी, लाईव्ह रेसिपी आपली तुमका कशी वाटली, ती खाली तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, आपली आंबोळी आणि हे नाचणीचे क्रिस्पी असे डोसे आपले तयार आहेत. आता आपला हा आजचा लाईव्ह रेसिपीचा व्हिडिओ, आंबोळी आणि डोश्याचा व्हिडिओ आपण इथेच संपवतो. आजची आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून सांगा